मला वाटतं की गोव्याचं नाटक तिथं पहिलं येत असतं. पालशेतची विहीर हे नाटक का, तर आणि त्यासाठीच त्याचं सिलेक्शन जे आहे ते भारतरंग महोत्सवमध्ये झालं असेल, कारण हिराबाईंचा जीवनपट, प्रतिकूल परिस्थिती त्यांनी जी भोगली ती लोकांसमोर यावी म्हणून पालशेतची विहिरीचे खूप जास्त प्रयोग आम्हाला करायला मिळायला पाहिजे, म्हणून आम्ही प्रमुख भूमिका करणारी जी सिद्धी उपाध्ये होती, खूप इनपुट त्यांनी हे नाटक तयार होत असताना त्यांचे इनपुट होते. अगदी विहिरीचे संवाद सुरुवातीला 15 ते 16 दिवसात बसवलेलं नाटक आहे, ज्यावेळी ते पहिलं आलं त्यावेळी. पण ते विहिरीचे संवाद, विहीर आणि हिराबाईंचे संवाद विजयकुमार नव्हते, मग तू हे विहिरीचे संवाद तू लिही असं म्हटल्याबरोबर लगेच सिद्धीनं ते विहिरीचे संवाद जे आहेत ते लिहून तयार दिले आणि खूप चांगले इनपुट्स त्यांनी त्या नाटकासाठी, नाटक तयार होताना दिलं. त्याचा फायदा माधुरीला झाला, मलाही झाला, सगळ्या पालशेतच्या विहिरीत एकूण सर्व कलाकारांना तो झाला. पण तिला बदलावी लागली, माधुरीला तो रोल करावा लागला. त्याचं कारण असं होतं की आम्हाला प्रयोग करायला मिळत नव्हते. सिद्धीची अनेक बंधनं होती, तिचे कौटुंबिक काही अडचणी होत्या, त्यामुळे प्रयोग करायला मिळायला पाहिजे. आणि आता फटाफट आता 4 आणि 5 तारखेला 2 प्रयोग पालशेतच्या विहिरीचे, मग पुढे अजून अनेक प्रयोग त्याचे जे ऑलरेडी ठरलेले आहेत, फक्त कन्फर्मेशन मिळायचं आहे. कारण आम्हाला प्रयोग करायला पाहिजे. तो प्रयोगासाठी प्रयोग नव्हे तर हिराबाई जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, म्हणून ते रिन्यू केलं, भारतरंग महोत्सवाला काय तिथं सिलेक्शन झालं. हा कोण एक दिग्दर्शक म्हणून आज मी बोललो असेल, तर ज्यावेळी विजयकुमार नाईक सरांपासून बाकी जे सगळे जे कलाकार, छोट्या मोठ्या भूमिका करणारे कलाकार आत्ता आहेत किंवा पूर्वीच्या संचात होते, ह्या सगळ्यांचं योगदान ह्या पालशेतच्या विहीर ह्या नाटकासाठी आहे. आणि त्यांना मी हे श्रेय जे आहे पालशेतच्या विहिरीचं, हे सर्व श्रेय, संपूर्ण श्रेय हे त्यांना आहे. त्यामुळे असा प्रवास रुद्रेश्वर आणि पालशेतची विहीर जसा जमेल, ह्या वेळेत मला जी वेळ दिली होती, 5 मिनिटं मी जास्त घेतली, पण हा प्रवास सांगायचा प्रयत्न मी केला, तुम्ही तो ऐकला. धन्यवाद. धन्यवाद सर. सतीशभाई, मीडिया या नाटकाचा प्रवास ऐकायला आम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे मी तुम्हाला विनंती करते की मीडिया नाटकाचा प्रवास आणि त्याबद्दल काही क्षण याबद्दल तुम्ही आम्हाला सांगा. नमस्कार. बोलण्याऐवजी कृतीतून किंवा आपल्या कामातून जे काय सांगायचं आहे ते दाखवून सांगावं, ह्या कॅटेगरीतला मी माणूस आहे. म्हणजे मला जर काही सांगायचं असेल तर मी नाटकातून करून दाखवेन, पण बोलायचं म्हटल्यानंतर जरा प्रॉब्लेम होतो. पण काय आहे की इथे सगळे आपलेच आहेत, घरचेच आहेत, तर बोलायला काही हरकत नाही आहे. मीडियाचा प्रवास म्हणजे मी पुष्कळदा हे अगोदर सांगितलेलं आहे, पण परत सांगतो की गोव्यात हौशी संस्था पुष्कळ आहेत आणि त्यांना एक हक्काचं असं व्यासपीठ गट राज्य नाट्य स्पर्धा किंवा कला अकादमी दरवर्षी देत असतं. आणि त्या अनुषंगानेच गोव्याचे पुष्कळ कलाकार तयार झालेले आहेत. त्यांना व्यासपीठ मिळवून द्यायचं काम कला अकादमीने केलेलं आहे आणि त्या अनुषंगानेच मी पण तयार झालेलो आहे, स्पर्धेतून तयार झालेलो माणूस आहे. प्रत्येक स्पर्धकाला किंवा प्रत्येक संस्थेला असं वाटत असतं की आपण अंतिम राज्यनाट्य स्पर्धेत नाटक गोव्याहून मुंबईला घेऊन जावं, हा एक मानस असतो. आणि त्याच्यानंतर एक असतो की आपल्या लाईफ टाईममध्ये, म्हणजे आपण
जेवढी वर्ष काम करतोय त्यात एकदा तरी आपलं नाटक अंतिम राज्य नाट्य स्पर्धेला पहिलं यावं. म्हणजे जसं मी सांगत असतो की इंडियन क्रिकेट टीम आहे, त्याच्यात पुष्कळ खेळाडू आहेत, पण थोड्या जणांना तो मान मिळतो की वर्ल्ड कपची ट्रॉफी हातात घ्यावी किंवा हातात धरावी. सो त्यापैकी हा क्षण आहे आणि तो क्षण रुद्रेश्वरने 2दा पटकावलेला आहे. आणि खरं म्हटलं तर तसा हा तिचा हिस्टॉरिकल इव्हेंट आहे, कारण एका संस्थेत नाटक 2दा अंतिम राज्य नाट्य स्पर्धेत पहिलं यावं असं पहिल्यांदाच घडलं आणि ते रुद्रेश्वरने करून दाखवलेलं आहे. मीडिया नाटक युरिपिडिसनं लिहिलेलं 450 वर्षापूर्वीचं नाटक आहे. आता ते नाटक आता का करावं, इथून सुरुवात आहे. म्हणजे का करावं असं वाटतं दिग्दर्शकाला मीडिया, एवढ्या जुन्या काळी लिहिलेलं नाटक. तर त्याच्यामागे एक छोटासा इन्सिडेंट झाला की मला वाटतं की 1-2-3 महिन्यापूर्वी एका बाईनं आपल्या मुलाचा काहीतरी खून करून काहीतरी असं एक न्यूज माझ्या लक्षात येतोय. म्हणजे एक्झॅक्टली मला माहिती नाही काय झालं होतं ते, पण गोव्याचीच बाई होती आणि एक तो इन्सिडेंट करंटली होता. म्हणजे 4-4,500 वर्षापूर्वी लिहिलेलं नाटक असलं तरी त्याचा रिलेव्हन्स आणि अजूनही दिग्दर्शकांना ते नाटक करावं असं वाटतं. यामागे त्या लेखकाने ती संहिता लिहिलेली आहे, त्याच्यात किती पॉवर आहे किंवा त्यात किती त्याचा जो कंटेंट आहे तो किती वरच्या पातळीवरचा आहे हे सांगायला आणि वेगळा सांगायची गरज नाही. कारण अजूनही ग्रीक ट्रॅजेडीतली नाटकं परत परत लोकांना करावीशी वाटतात, कारण त्यांचं रिलेव्हन्स अजून सुद्धा आहे. मीडिया नाटक 2000 किंवा 1999 मी कलाकारांमध्ये एक वर्कशॉप झालं होतं नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचं. त्याच्यात आम्ही रोमियो अँड ज्युलियट हे नाटक केलं होतं शेक्सपियरचं. त्याच्यात मी रोमियो होतो. त्यावेळी त्या 1 महिन्याच्या वर्कशॉपमध्ये अनेक नाटकं वाचली होती, त्याच्यात मीडिया वाचलं होतं. आणि त्यावेळी मला वाटतं मी कॉलेजमध्ये काहीतरी फर्स्ट इयर किंवा 12thला काहीतरी असेल, पण त्यावेळी ते नाटक मनात घर करून होतं आणि वाटायचं की हे नाटक कधीतरी केलं पाहिजे, आपल्याला कधीतरी केलं पाहिजे असं मनात त्या दिवसापासून होतं. आणि ते एकदा डोक्यात आलं किंवा मनात बसलं की ते तिथंच राहतं. आणि मग रिलेव्हंट काहीतरी इन्सिडेंट्स घडले की ते रिवाईव्ह होतं किंवा ते त्याला जाग येते असं म्हटलं तरी हरकत नाही. कारण 99मध्ये नाटक वाचलं आणि ते करावंसं वाटलं. नंतर पुष्कळ काळ गेला. नंतर एक दिवशी मी इथंच ऑफिसमध्ये बसलो असताना धनंजय फाळकर जे थिएटर आर्ट टीचर होते, रुद्रेश्वर बरोबर त्यांनी पुष्कळ नाटकं पण केली आहेत, ते पण आता नाही येत आहेत. पण त्यांच्याशी बोलणं झालं की मला मीडिया करायचं आहे. तो म्हणाला तुला मीडियाकडे माझ्याकडे स्क्रिप्ट आहे. आणि दुसऱ्या दिवशी झेरॉक्स मारून स्क्रिप्ट काढून दिली. आणि तेव्हापासून म्हणजे मला वाटतं 2010-11ची गोष्ट आहे. तेव्हापासून माझ्याकडे ती स्क्रिप्ट होती आणि मी कधी वेळ मिळाला तर वाचत होतो. डोक्यात डिझाईन्स तयार होत होते आणि नाटक करावं असं वाटलं. कारण अजून एक इन्सिडेंट छोटासा घडला की म्हणजे गेल्या वर्षी आम्ही वर्ल्ड थिएटर डेला एक छोटासा प्रयोग केला होता फोंड्याला. सगळ्यांनी मोनोलॉग्स, छोटे छोटे मोनोलॉग्स केले होते. त्याच्यात मी एक मोनोलॉग केला, वैष्णवीने एक केला, दीपक दादाने केला. असं एक मोनोलॉगचं एक काहीतरी छोटंसं एक, त्याच्यात वैष्णवीनं मीडियाचा एक मोनोलॉग केला. तिथून मला ते होतं डोक्यात, ते जागं झालं. आणि मी वैष्णवीशी बोलणं झालं की आपण मीडिया करूया का. आणि मग हो मीडिया करूया, तर सोलो करूया, सोलो परफॉर्मन्स तिला घेऊन मीडियाचं करूया असं म्हणून मग डिझाईन्स अजून रिवाईव्ह करून ते सुरू झाले. आणि नंतर अगट राज्यनाट्य स्पर्धा आली आणि नाटक कुठलं घालायचं ह्याच्यावरती दरवर्षी येऊन आमचा जी हे आहे ते थांबतं. कारण कुठलं नाटक करायचं की नवीन संहिता मिळाली तर जास्त चांगली आहे असं म्हणून रुद्रेश्वर नेहमी नवीन संहितेला प्राधान्य देतं किंवा नवीन स्क्रिप्ट असावी याचा मानस धरून रुद्रेश्वर पुढे चालतो. पण स्क्रिप्ट नाही आहे नवीन, मग कुठलं करावं. तर मी म्हटलं की मीडिया करूया. मी वैष्णवीने चला मीडिया करूया. ते म्हणाले ठीक आहे करूया. मग मी मीडिया नाटक स्पर्धेला टाकलं आणि मला पहिला प्रश्न आला की तू हे नाटक का करतोय, काय आहे हे नाटकात. इथून सुरुवात झाली. पण माझ्या डोक्यात ते डिझाईन्स जे तयार होते, म्हणजे व्हिज्युअल्स जे तयार होते, म्हणजे काय आहे की ग्रीक नाटक म्हटल्यानंतर क्लासिकमध्ये येतं.
म्हणजे आमचे संस्कृत नाटक जसं आहे क्लासिकमध्ये, तसं ग्रीक क्लासिकमध्ये जे नाट्य प्रशिक्षण घेणारे स्टुडंट आहेत त्यांना नाटकाची सुरुवात कुठून झाली तर ग्रीक नाटकाचा इतिहास शिकवला जातो. काय होतं, कसं होतं, का सुरू झालं, कुठून सुरू झालं, कशासाठी सुरू झालं, ग्रीक एलिमेंट्स काय आहेत, हे सगळं त्यांना शिकवलं जातं. सो क्लासिक नाटक असल्या कारणानं खूप प्रेशर आहे, खूप त्याप्रमाणे ते झालं पाहिजे, त्या लेवलचं ते झालं पाहिजे. नाहीतर ते एकतर म्हणजे आता मी एकदम वरती केलं असं एकदम वरती जाऊ शकतं, नाहीतर ते एकदम रसातळाला पण जाऊ शकतं. अशा तऱ्हेचं ते नाटक आहे. आणि करताना डोक्यात प्लॅन्स होते, म्हणजे आयडियाज होत्या, डिझाईन्स तयार होते, पण ते एक्झिक्यूट करणंही तेवढंच जिकिरीचं काम होतं. म्हणजे खूप टफ होतं, कारण टीम तशी बिल्ड व्हायला हवी. कारण ग्रीक नाटक असल्या कारणानं कलाकार त्या म्हणजे ते त्या क्लासिक ड्रामामध्ये सूट होणारे पाहिजे. कारण नाहीतर ते मग उगाच कुठल्या तरी लहान मुलांना आणून ते नाटक केलं असं न वाटता ते त्या लेवलचं झालं पाहिजे. या अनुषंगाने मग कास्टिंगची सुरुवात झाली. मग त्यामुळेच दीपक आंबेडकर सिनियर ॲक्टर आहेत रुद्रेश्वरचे, त्यांना कास्ट करण्यात आलं. आणि मग बाकीचे कास्ट तसे छोटे आहेत पण व्हेरी इम्पॉर्टंट कॅरेक्टर्स. आणि मीडिया नाटक करताना मीडियाचा एक चित्र लोकांच्या म्हणजे ज्यांना माहिती आहे मीडिया, ग्रीक नाटक माहिती आहे, ज्यांना मीडिया वाचलेलं त्यांच्या डोक्यात एक मीडियाबद्दलचा एक थॉट तयार झालेला असतो. कारण ती आपल्याच मुलांना नाटकात मारते, मग ती कसल्या स्तरावरची बाई असेल, ती एक चेटकीण आहे आणि हे असं एक विचित्र एक काय म्हणतात त्याला एक चित्र ते तयार झालेलं आहे लोकांच्या डोक्यात. तर ते चित्र पुसून, कारण मीडिया या नाटकामध्ये ती मीडिया जशी विलन आहे तशी ती विक्टीम पण आहे. शी इज अ विक्टीम अँड शी इज अ विलन. सो ते दोन्ही सांभाळून तिला न्यूट्रल करून कसं लोकांपर्यंत पोहोचवायचं ह्याच्यावरती खूप विचार केला. आणि त्या अनुषंगानेच नाटक करायचं. कारण तिला विलन दाखवणं त्याच्यात एकदम इझी आहे, कारण आपल्याच मुलांना मारते मग ती विलनच आहे हे दाखवणं खूप सोपं होतं. पण ती विक्टीम पण आहे आणि मग विलन आहे हे दाखवणं खूप मुश्किल होतं आणि जिकिरीचं काम होतं. आणि ते त्या तऱ्हेनं आणि त्या लेवलवरती नेऊन ते सांगणं हे खूप जिकिरीचं काम होतं. आणि ते मला वाटतं की माझ्या कलाकारांनी माझ्यावरती विश्वास ठेवला की मी जे काय सांगत होतो, माझ्या डोक्यात जे प्लॅन्स होते किंवा मला ज्या स्टाईलने ते नाटक लोकांपर्यंत पोहोचवायचं होतं. म्हणजे ग्रीकमधले थोडे एलिमेंट्स आहेत, म्हणजे मास्क आहे, कोरसचा वापर आहे, मग त्यांचं युनिटी ऑफ टाइम, स्पेस, ॲक्शन हे सगळं घेऊन त्या ग्रीक एलिमेंटमध्ये कॉन्टेम्पररी टच देऊन ते आत्ताचं कसं करता येईल किंवा त्याच्यात अजून एक इंटरेस्टिंग फॅक्टर तो ॲड करून ते कसं लोकांपर्यंत पोहोचवता येईल ह्याच्यावरती खूप विचार झाला. म्हणून ते व्हिज्युअल्स तयार करणं, मग ॲक्टर्स बरोबर डिस्कशन करून रिअलिस्टिक नको आहे, रिअलिस्टिकच्या एक स्टेप मला वरती पाहिजे, म्हणजे पोस्चर्स त्यांच्या जेस्चरवरती काम करणं, हे सगळं करून माझ्या टीमनं मला एवढा चांगला सपोर्ट दिला. रिहर्सल्स एवढ्या चांगल्या होत होत्या, म्हणजे रिहर्सल त्याला जाण्यापूर्वी माझ्या डोक्यात काहीतरी ठरलेलं असतं आणि ते मी तिथं जाऊन एक्झिक्यूट करतो. आणि ते एक्झिक्यूट तेव्हा सक्सेसफुल होतं जेव्हा ते ॲक्टर्स तिकडे आहेत जे माझ्याबरोबर काम करत आहेत, त्यांचा पूर्ण विश्वास डिरेक्टरवर असेल. आणि मला वाटतं की मला जी टीम मिळाली होती, मग कोरसमध्ये मी कोरसला परत सांगत होतो की तुम्ही कोरस समजू नका, कोरस इज अ मेन कॅरेक्टर ऑफ मीडिया. सगळ्यात इम्पॉर्टंट कॅरेक्टर मीडिया तुम्हाला वाटायचं तर नाही आहे, तो कोरस आहे असं सांगून त्या कोरसला व्यवस्थित त्या सीनमध्ये कसं इंटिग्रेट करता येईल. तर खूप म्हणजे तुम्ही वाचाल तर इट्स व्हेरी डिफिकल्ट स्क्रिप्ट टू डिरेक्ट. कारण तसं बघायला गेलो तर ग्रीक नाटक खूपच डिफिकल्ट असतं. ब्लॉकिंग किंवा एकूण बाकीच्या सगळ्या म्हणजे एलिमेंट्स, त्यांचे एलिमेंट्स ठेवून जर तुम्ही बसवल्या गेलं नाटक तर खूप डिफिकल्ट असतं नाटक. कारण कोरस ऑल द वे इज ऑन स्टेज, मग त्या कोरसला तू काय करणार? प्रत्येक सीनमध्ये कोरस आहे, मग त्याला तुम्ही कसं ट्रीटमेंट करणार? इथून ती सुरुवात होऊन त्यांना व्यवस्थित त्या सीनमध्ये ब्लेंड करून कसं करता येईल. मग टेक्निकल गोष्टींवरती खूप रिसर्च करावा लागतो, कारण कॉस्ट्युमपासून त्यांची ज्वेलरी,
मग प्रॉपर्टीज याच्यावरती पुष्कळ काम झालं आणि खूप अगोदर काम झालं. म्हणजे मला वाटतं की आम्ही एवढी रिहर्सल्स कधी कॉस्ट्यूममध्ये घेत नाहीत, पण आमच्या नाटकाची मला वाटतं मीडियाची एकूण 10 ते 15 रिहर्सल कॉस्ट्यूममध्ये झाल्या आहेत. मग ते कॉस्ट्यूम कॅरी करणं, कारण ते कॉस्ट्यूम आम्ही एरवी वापरत नाही, तर ते कॅरी करण्यासाठी दररोज कॉस्ट्यूम घेऊन येणं, बॅग्स घेऊन येणं, सगळ्यांना कॉस्ट्यूम घालायलाच मला वाटतं की 40 मिनिटं अगोदर रिहर्सलची कॉस्ट्यूम घालण्यासाठीच लागत होती आणि मग रिहर्सल सुरू होत होती. म्हणजे एवढं काम डिटेलमध्ये त्या प्रोडक्शनवरती केलं रुद्रेश्वरने माझ्यावरती विश्वास दाखवला आणि सगळ्या कलाकारांनी मला जे पाहिजे होतं ते देण्याचा प्रयत्न केला. कारण कसं काय असतं, मला माझं प्रोडक्शन असलं आणि पहिलं आलं तरी सुद्धा मी कधी सॅटिस्फाय नसतो. पण ह्या नाटकाच्या बाबतीत मला रिहर्सल प्रोसेस एवढा चांगला वाटत होता की मला आय वॉज व्हेरी कॉन्फिडंट की हे नाटक क्लिक होणार. सगळ्यात पहिला त्याच्यामधला मागचा हे होता की हे वेगळं नाटक असेल, म्हणजे स्पर्धेत क्लिक क्लासिक किंवा संस्कृत नाटकं कोणी करण्याचं ध्येय करत नाही. म्हणजे मी मुंबईला जेव्हा गेलो तेव्हा मला पुष्कळ जणांनी विचारलं की तू ग्रीक नाटक घेऊन आलायस, ग्रीक नाटक तुम्हाला मी म्हटलं की हो, चॅलेंजिंग घ्यायला रुद्रेश्वरला आवडतात आणि रुद्रेश्वरचे पैसे पण जास्त या प्रोडक्शनमध्ये मी खर्च केले आहेत, कारण त्याप्रमाणे ते झालं पाहिजे होतं. म्हणजे आणि रुद्रेश्वरने बजेटच्या बाबतीत कधीच हात मागे घेतला नाही. जे पाहिजे आहे ते देण्याचा आणि ते देऊन मला फ्री हँड दिला आणि त्यामुळेच हे प्रोडक्शन व्यवस्थित झालं. इथं नाटक पहिलं आलं तेव्हा मला वाटतं की इथं जेव्हा नाटक पहिलं आलं तेव्हाच माझ्या डोक्यात होतं की हे नाटक अंतिमला स्टँड होईल. कारण इथून मुंबईला जाणं, म्हणजे इथून नाटक मुंबईला जाणं हेच महत्वाचं असतं आणि माझ्या डोक्यात मुंबईच होतं. कारण मला माहिती होतं की दिस विल बी समथिंग, म्हणजे बाकीची नाटकं जेव्हा काय म्हणतात ड्रॉ आला तेव्हा नाटकं वाचून कळतात की नाटकाची स्टाईल काय आहे, कसं आहे, म्हणजे कसल्या तऱ्हेची नाटकं आहेत आणि त्याच्यात हे नाटक स्टँड होणार. इट विल बी अ डिफरंट एक्सपिरियन्स फॉर ऑडियन्स ऑल्सो अँड फॉर जजेस ऑल्सो, हे मला माहिती होतं. मग इथून ते गेलं पाहिजे एवढंच मनात होतं. म्हणून इथं जेव्हा नाटक पहिलं तेव्हा मी एकदम खुश होतो आणि अंतिमचा रिझल्ट आला तेव्हा मी होतो खुश, पण मला आय वॉज नोईंग की हे स्टँड होणार. पण पहिला आलं तर अंतिमला गोव्याची हॅट्रिक होणार ही समाधान होतं आणि ते आम्हाला मिळालं आणि रुद्रेश्वरने करून दाखवलं. मी सगळ्या टीमचे बॅकस्टेज आर्टिस्ट ज्या लोकांनी हे नाटक उभं करण्यासाठी मला मदत केली, सगळे ॲक्टर्स यांनी माझ्यावर विश्वास दाखवला. टेक्निकल टीम बरोबर काम करताना म्हणजे योगेश कापडी सेट डिझाईन, मला वाटतं की रिहर्सल ब्लॉकिंग होण्याअगोदर सेट डिझाईन कन्फर्म होता की हेच आम्ही करणार. मग त्याच्यात बदल काहीच झालेला नाही. एवढं त्याचं डिझायनिंग परफेक्ट होतं आणि ठरलेलं होतं की हेच करणार. हे जे डिझाईन्स तयार होते आणि मला वाटतं म्हणूनच हे नाटक स्टँड झालं. मी सगळ्या कास्टचे आणि क्रूचे आभार मानतो, रुद्रेश्वरपंजीचे आभार मानतो मला ही संधी दिल्याबद्दल. आणि जसं म्हटलं आहे की वर्ल्ड कप हातात पाहिजे, म्हणजे थोड्या कलाकारांना, मला वाटतं थोड्या कलाकारांचं हे पहिलंच राज्यनाट्य स्पर्धा आहे आणि ते पहिल्याच राज्यनाट्य स्पर्धेत अंतिमला जाऊन पहिलं नाटक येण्याचा मान त्यांना मिळाला आहे. आणि ह्या नाटकात दीपक सिनियर म्हणजे सिनियर ॲक्टर होते, त्याच्यानंतर मी, योगेश जोशी किंवा अजून कलाकार आहेत, ती सेकंड जनरेशन होती आणि एक थर्ड जनरेशन पण होती लहान, म्हणजे पर्व आणि अधीरय, म्हणजे 3 जनरेशन मिळून एक नाटक करत होते. आणि मला पर्वचं इथं स्पेशल मेन्शन करावं वाटतं, कारण अजून लहान आहे पण एवढा सिन्सिअर ॲक्टर आहे. म्हणजे रोज रिहर्सलला मी पण उशिरा येत होतो, पण तोच रिहर्सलला एकदम डॉट टाईमवरती असायचा आणि म्हणजे घेण्यासारखं आहे. कारण आम्हाला सवय नसते की रिहर्सलला टाईमवर येणं, रिहर्सल करणं, पण सर्वपरी खरंच तो मी सुद्धा लेट असला तरी तो टाईमवरती येऊन तिथं खाली वरती येऊन मला ऑफिसमध्ये टाईम झालो करून. सो इट वॉज सामान पण उचललं. म्हणजे ओव्हरऑल रुद्रेश्वरमध्ये तुम्ही काम करायला जेव्हा आला तर तुम्ही फक्त ऍक्टर नसतात, तुम्ही एक कलाकार असतात, तुम्हाला सगळं करावं लागतं. तर त्याने ते पण काम केलेलं आहे आणि
यू वॉज सो सिन्सिअर की मुद्दामून इथं सांगावं वाटलं मला. आणि मीडियाचे शोज आता येत आहेत, म्हणजे महाराष्ट्रात पुष्कळ जण विचारतात की शो कधी होणार. सो नाटकाचे शोज लवकरात लवकर आम्ही गोव्यात करू आणि महाराष्ट्रातही करू. धन्यवाद आणि नेक्स्ट प्रोडक्शनमध्ये भेटूया. सतीश भाई, तुमचा अनुभव ऐकल्यानंतर नक्कीच आम्हाला समजतंय की किती डिफिकल्ट हा प्रवास होता, पण हा प्रवास यशस्वी रूपी गाठला आणि त्याचे यशही आम्हाला मिळाले. या विशेष क्षणी आपल्यासोबत असलेल्या मान्यवरांपैकी एक खास व्यक्तिमत्व ज्यांनी स्वतः रंगभूमीवर भरीव योगदान दिले आहे आणि अनेक नव्या कलाकारांना घडवले आहे, ते म्हणजे आपले आदरणीय श्री राजेश पेडणेकरजी. श्री राजेश पेडणेकर हे केवळ नावाजलेले रंगकर्मीच नाही, तर नाट्यविश्वातील एक अनुभवी मार्गदर्शक आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या शब्दातून मिळणाऱ्या प्रेरणाचा आम्ही सर्वांना मोठा फायदा होईल. मी विनम्र विनंती करते श्री राजेश पेडणेकर सर यांनी व्यासपीठावर येऊन आपले विचार मांडावे. नमस्कार. मेन म्हणजे ॲक्टर असल्याने संवाद फक्त स्क्रिप्टमध्ये वाचायचे आणि तिथे पाठ करायचे आणि आम्ही सादर करायचे, असंच ॲक्टर लोकांचं असतं. पण खरंच असं बोलायचं वाटतं आज की प्रथम ऋद्वेश्वर संघ हा तुमचा एवढी वर्ष 32 वर्ष काही ना काही ॲक्टिव्हिटी करत राहणं आणि एकत्र राहणं, म्हणजे सिनियर लोक तर मी अगोदरपासून बघत आहे आणि ते सगळेजण एकत्र आहेत आणि खूप कमी संस्थांमध्ये असं होतं. ती सिन्सिअरिटी आहे, त्याच्यामुळे सुद्धा एक कलाकृती घडवायची एक ऊर्जा मिळते आणि त्याच्यातूनच कितीतरी पिढ्या, तुम्ही सांगितलं जसं सिनियर मिड पर्वसारखे दिसत आहेत ॲक्टर असतील, टेक्निशियन असतील, ते म्हणजे तुमची पुढची पिढी तुम्ही ऑलरेडी तयार करायला सुरू केली आहे. खूप कठीण आहे ते. अँड असं वेगळे नाटकं तयार करणं, मीडिया इज टोटली डिफरंट. त्याच्यामध्ये सुद्धा ठसा उमटवणं ही विमानाची गोष्ट आहे आणि त्यासाठी रुद्रेश्वरांचे संघाचे म्हणजे अभिनंदन की एवढ्या सगळ्या कलाकारांना, म्हणजे मीडिया स्पेशली एवढे कलाकार घेऊन डिफरंट स्टाईलमधून उभं करणं, डायरेक्टरचं चॅलेंज त्याच्यामध्ये, ॲक्टरने सपोर्ट, टेक्निशियन जसं योगेश कापडेचं सेट. आय अंडरस्टँड दॅट सेट हॅज टू कम फर्स्ट विथ द डायरेक्टर बरोबर डिस्कशन करून अँड देन ते सुरू करणं, बिकॉज तिथे मिस होऊ शकत नाही. कारण का तरच ते डायरेक्टर नंतर तर ते लेवल्सवर काम करणार, लेवल्सवर ब्लॉकिंग करणार. सो अँड इट इज डिफरंट. कारण का नाहीतर ॲज यू सेड दॅट इट कॅन बी बोरिंग, इट कॅन बी सुपर फ्लॉप, और इफ इट इज डन इट कॅन बी बेस्ट. कारण का लोक म्हणतील ग्रीक आले, एक होतं, एक काळ होता, ग्रीक नाटक करायला घेतलं, म्हणायचे हे आले NSD वाले आले, NSDचा स्टॅम्प घेऊन आले. असं होतं टिल तेच नाटक वेगळ्या तऱ्हेने बसवून, वेगळ्या तऱ्हेने अँगलने विचार करून प्रेक्षकांना किंवा
परीक्षक असतील आणि कोणतरी बघणारे म्हणतील हा हे वेगळं काहीतरी केलेलं आहे. आणि ते करणं आणि महाराष्ट्रात प्रथम येणं. आता किती असतं 45 नाटकं? हा 45 नाटकं. तेव्हा पण 45 नाटकं असायची. म्हणजे सेंटर द बेस्ट अँड क्रीम ऑफ महाराष्ट्र, द बेस्ट इज इन दॅट कॉम्पिटिशन. आणि त्या कॉम्पिटिशन मधून नंतर प्रोफेशनलला बाकीचे ऍक्टर्स, टेक्निशियन्स, डिरेक्टर्स, रायटर्स त्यांना चान्स मिळतो. आता उपेंद्र लिमये वगैरे ते आमच्या वेळेचे आमच्या एका स्पर्धेतून तो प्रोफेशनलला ही वॉन्टेड टू बिकम अ प्रोफेशनल, सो ही वेंट इन टू दॅट. पण हे सगळं म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे. सगळं तुम्ही करता येते आणि कंटिन्युअसली एव्हरी इयर तुम्ही काही ना काही करतात, ती एक वेगळी गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं, युअर सेट ऑफ ॲक्टर्स गेट प्रिपेअर्ड, सेट ऑफ टेक्निशियन्स गेट प्रिपेअर्ड आणि एक वेगळी ऊर्जा येते आणि यू स्टार्ट थिंकिंग समथिंग डिफरंट. आता हा प्रोसेस झाल्याने मला वाटतं की मीडियासारखं नाटक सुद्धा करायची एक चॅलेंज आली की आय कॅन हँडल दिस, आय कॅन हँडल दिस, आय कॅन हँडल दिस, असं पण करू शकतो. पण त्याच्यासाठी टू सपोर्ट डिरेक्टर व्हेरी इम्पॉर्टंट इज सेट ऑफ ॲक्टर्स. ॲक्टरने प्रत्येकाने ॲक्टर, आता तुमचे सगळे सेट असतील, ॲक्टर्स असतील, दोज ॲक्टर्स हॅव टू शो लॉट ऑफ सिन्सिअरिटी. देन डायरेक्टर विल गेट इन्स्पायर्ड. तुमचे संस्थामधले लोक विल गेट इन्स्पायर्ड, विल डू दिस, विल डू दिस. माझ्याकडे चांगले ॲक्टर्स आहेत, कारण ते शेवटी येतं ते ॲक्टर लोकांकडे. हां, कुठले नाटक कुठलेही काढू शकतो, पण वेदर यू हॅव अ सेट ऑफ ॲक्टर्स टू परफॉर्म दोज रोल्स, सो तो येतो. म्हणून आता तुमचे जे सेट आहेत ॲक्टर्स असे, आय थिंक त्यांच्यावर माझ्या मते जास्त रिस्पॉन्सिबिलिटी आहे टू प्रिपेअर देमसेल्फ or to have that sincerity or to create that mood of preparing that any role character which is given. आणि त्याच्यासाठी थोडी एकदम यंग असतील, इफ द संस्था कॅन गाईड सिनियर पीपल लाईक यू, कॅन गाईड देम हाऊ टू प्रिपेअर. म्हणजे जसं म्हणतात ते ॲक्टर प्रिपेअर्स. So how you can develop, how you can do that, you know. And actors should also come to them. म्हणजे ॲक्टर लोकांनी पण सिनियर लोकांकडे यावं, कसं मी हे असं आहे रोल, असं करू, कसं करू, असं करू, कसं करू. म्हणजे ॲक्च्युली तुम्ही यांना त्रास द्यायचा, तसं बघायला गेलं तर. म्हणजे आम्ही तसं, माझं राजू शिंदेबरोबर जास्त संबंध होता. म्हणजे राजू शिंदे मला म्हणायचं असं पिडतो रे आणि हावरट आहे म्हणाले, बिकॉज आय वॉन्टेड टू परफॉर्म वेल. मला पाहिजे होतं नाही, मला असे तसंच व्हायला पाहिजे, तसं करा. मग त्याला तो त्रास म्हणत नव्हता. आणि कोणालाही तुम्हाला कोण आले तर इट वॉन्ट बी, ॲक्च्युली इट वॉज हिज रिव्हिजन, इट वॉज हिज रिव्हिजन ऑफ क्रिएटिंग, बिकॉज ही वॉज ऑल्सो अन ॲक्टर और डायरेक्टर. सो फॉर हिम ऑल्सो इट वॉज रिव्हिजन. So when somebody comes to you, so it will be also a revision for you. Okay? म्हणून I think actors should keep on talking to your directors, and I don't know how easy they are with you all when the rehearsals. पण एक आहे की you need to be little extra. कारण का आपण एक रोल करतो ना, see that how it can be more different and more better and to have that edge. जेव्हा आम्ही प्रिपेअर करायचो स्पर्धेला, त्यांना तेच सांगतो, माय मोटिव्ह और माय ॲटिट्यूड असं होता की आम्ही सगळ्यांना आमच्या ग्रुपला सांगायचं, वी आर नॉट प्रिपेअरिंग फॉर गोवा, वी आर प्रिपेअरिंग फॉर महाराष्ट्र. ॲज यू हॅव ऑल्सो थॉट, prepare for Maharashtra. Now, when you prepare for Maharashtra, first thing they start looking at कोकणीचा हेल येतो का, ते अगोदर बघतात. म्हणजे नाकात बोलतात का,
हे अगोदर बघतात. तर ती सुरुवात आणि नंतर जो इझीनेस आहे, कॅरेक्टरचा इझीनेस आहे, कॅरेक्टरचा म्हणजे ॲज अन ॲक्टर कॅरेक्टरचा इझीनेस काय आहे तो, सो दॅट इज व्हॉट इज मोर इम्पॉर्टंट. आणि ऑफकोर्स नाटकाला प्रॉम्प्टर वगैरे आता कुठल्याच स्पर्धेच्या नाटकाला नसेल असं वाटतंय मला, कारण का यू कॅन सी इन युअर आयज, ऑडियन्स कॅन सी इन युअर आयज, कारण का काय इकडे असतं ना, तर लगेच कळतं. सो तसं आय थिंक द प्रिपरेशन ऑफ play won't start only from the director. Director only can guide, but the main comes from the actor's response and going beyond the instructions of the director. म्हणजे डायरेक्टर जे सांगत असतो त्याच्या पुढे तुम्ही काय करू शकता, अँड ऑल्सो स्क्रिप्ट गोइंग बियॉन्ड द लाईन्स. तर त्याच्यासाठी ऑफकोर्स रात्री बसणं, स्क्रिप्ट घेऊन बसणं, हाऊ यू कॅन डू दॅट. आय थिंक बिकॉज दीपक इज अ ॲक्टर, इज ऑल अन ॲक्टर, आय थिंक दे कॅन गाईड यू बेटर. पण मेन थिंग यू शुड टॉक टू देम. ते त्रास होईपर्यंत विचार करू नका त्रास होतोय म्हणून, तेही त्रास होणार, त्यांनाही त्रास होत नसणार तो, पण त्यांनाही बरं वाटेल that there is a understanding, interaction which is going with an actor. आता जास्त काही बोलत नाही. and in fact I am excited. म्हणजे बक्षीसं काय टोकन ऑफ एप्रिशिएशन द्यायला, बिकॉज मला माहिती आहे की प्रथम पारितोषिक मिळणं मुंबईमध्ये म्हणजे फायनल्सला काय असतं ते मी एक्सपिरियन्स केलेलं आहे. आणि म्हणजे ग्रुपला, ॲक्टर्सला इंडिव्हिज्युअली कदाचित मिळतच असतील, म्हणून मला कधी म्हणजे 4दा बेस्ट ॲक्टर बॉम्बेला मिळालेला आहे महाराष्ट्र अंतिम स्पर्धेला. पण सगळ्यात जास्त आनंद झाला आम्ही जेव्हा फर्स्ट आलो आणि त्यावेळी घेणं, तो आनंद वेगळा होता. इट इज बिकॉज ऑफ द ग्रुप. सो ऑल द बेस्ट सगळ्यांना. अँड अशी नवीन नवीन नाटकं रुद्रेश्वर निर्माण करत राहील अशी आशा आहे, कारण का यू हॅव अ ग्रेट टीम अँड कन्सिस्टन्सी अँड एक इंटरेस्ट असतो टू क्रिएट समथिंग बेटर. सो अगेन आय एम सेइंग टेक्निशियन्स, छोट्यातला छोटा तुमचा ॲक्टर असून दे किंवा अशी असतात लोक, नाहीतर तो ॲक्टर असतो, नाहीतर टेक्निशियन असतो, नाहीतर रायटर असतो, नाहीतर डायरेक्टर असतो. तो फक्त इकडून फक्त तो सपोर्ट सिस्टम असतो. पण माझ्या मते ती सपोर्ट सिस्टम इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो त्यांना सुद्धा अभिनंदन. या नाटकामध्ये पण कशी लोक असतील, कारण का ते आमच्यामध्ये पण होते, पुंडलिकराव देसाई होते, हे होते, आम्हाला ते इन्स्पिरेशन होतं. आम्हाला काहीच करायची गरज पडायची नाही त्यांच्या, बाकीचं एव्हरीथिंग पीपल समबडी एल्स इज. आणि तो सगळ्यात सिरियस, तो असा सिरियस असायचा, त्याला बघूनच चांगलं केलं पाहिजे, म्हणजे हा तोडेल का आपल्याला, हे करेल का, आणि फटकळ जास्त असतात. म्हणजे कुठली बघत तसे होते एकदम तुम्ही सगळं टायमाने ना या अरे चाय होणार. ते आर किरकिर मास्टर, बट दॅट इज व्हेरी गुड फॉर द टीम, बिकॉज यू रिक्वायर सच पीपल इन ऑर्डर टू हॅव अ ग्रेट प्रोडक्शन. म्हणून त्यांचं सुद्धा अभिनंदन. नॉट ओनली ते फोटोग्राफमध्ये स्टेजवर असतील त्यांना वगैरे बक्षिसं मिळतात, पण ह्याला बक्षिसं कोण. म्हणून आज आय एम एक्सायटेड टू गिव्ह awards, I would call that awards, to such people who are not seen anywhere, but they are the pillars. So that is what. And congratulations again. Abhinandan.
धन्यवाद सर. यानंतर आपण कलाकार व तंत्रज्ञांचा गौरव करणार आहोत. त्यांच्या मेहनतीला दाद देऊया. मी श्री राजेश पेडणेकर सरांना विनंती करते की त्यांनी पालशीची विहीर या नाटकातील कलाकारांचा सन्मान करावा. कलाकारांना विनंती करते की त्यांनी एक एक करून सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यावे. अकॉर्डिंग टू चीफ गेस्ट रवी आणि अशोकदा यांच्यापासून सुरुवात होणार. सर्वप्रथम अशोक रूपावती परब यांनी देवल मामा यांची भूमिका स्वीकारली होती. समीर फ्रेम बरी आहे आणि फ्रेम बरी आहे बरोबर. तदनंतर प्रोफेसर दीपक माणिकबाई आमोणकर दिग्दर्शक आणि यांनी नानासाहेब तात्यासाहेब ही भूमिका साकारली होती. तदनंतर गंगाराम उर्फ सतीश राधाबाई नार्वेकर प्रकाश योजना. योगेश विद्या कापडी पार्श्वसंगीत आणि नेपथ्य. अजय प्रफुल्ल नाईक संगीत. एकनाथ पार्वती नाईक रंगभूषा. मनुजा मिनल शेख नार्वेकर लोकूर वेशभूषा. वेद वैशाली आमोणकर संगीत चित्र संयोजन. वैशाली ललिता पाटील आमोणकर रंगमंच सामग्री. माधुरी राधा शेटकर मीराबाई. डॉक्टर ऋचा वैशाली आमोणकर विहीर. सेजल रीमा शेट्ये मीराबाई. योगीश विनीता जोशी नानासाहेब.